आम्ही आतापर्यंत अनेक निवडणूक, आता मी तुम्हाला स्पष्ट सांगतो, ही माझी 6वी निवडणूक लोकसभेची, 2 वेळेची आमदारकी निवडणूक, पहिल्या वेळेची महानगरपालिका निवडणूक, मी सतत त्या ठिकाणी निवडणुका जिंकलो आणि जिंकवल्या पण. अनेकांच्या निवडणुका, प्रदीप देसाईच्या दोन्ही निवडणुका मी त्या ठिकाणी खर्च केला. मग तुम्हाला सांगायचं मुद्दा असे की लोक म्हणतात की खेडे साहेब इतके ओळखले असतात, मग त्यांच्याकडे पैसा कसा नाही, कशाला बाळशी साहेबांना पैसे द्यावा लागले. पण तुम्हाला मी या ठिकाणी सांगते की पक्ष मी चालू, पूर्ण पहिल्या दिवशीपासूनचा पक्ष मी पण म्हणजे 8 जून 1985 पासूनचा खर्च आतापर्यंत मीच करत गेलो. मी एका कंपनीमध्ये काम करत होतो म्हणून तो खर्च मी करत होतो. हेच नाही तर पक्ष काही त्या ठिकाणी, आपला पक्ष खूप गरीब आहे, पक्ष काही एकही लाल पैसा काही देत नाही, आपल्याला सगळं करावं लागतं म्हणून आत्तापर्यंत सर्व मी खर्च करत गेलो. आता थोडी अडचण येते कारण मी 5 वर्ष संध्यापर्यंत मी आमदार नव्हतो, खासदार नव्हतो, तरी मी त्या ठिकाणी इकडून तिकडून उदारपादा करून मी सप्ते केले, सगळं केलं. पत्ते माझे खाड्याने केले, प्रत्येक वेळेस जो माझा रुटीन माझा सप्ता होता असतो, ते लोक आले तर मी नाही म्हणलो. हे परमेश्वर करून घेतो, परमेश्वर करून घेतो म्हणून त्या ठिकाणी मला. आणि आज खरं जरी नसले पाहिजे, मी जर आता म्हटलं की पैसे नाही, तर तो माणूस त्या ठिकाणी काल परवा दिवशी मला फोन आला की वैजापूरमध्ये काही लोकांना तो पैसे वाटायला सुरुवात केली त्यांनी, म्हणून मला असं म्हणत माझ्याकडे पैसे, माझ्याकडे पैसे म्हटलं की नंतर तो येणारच नाही. पण ते पैसे कशाचे? देशी दारू, होलसेल लायसन्स, त्याच्यानंतर मग पांडरंगाचे पैसे अनेकांनी द्याय 13, त्याच्या आधी जास्त होते. मग आम्ही मला ते सत्तार म्हणलं की साहेब क्या इसने बहुत पैसे ले रहा, कसं करेंगे, काय करायचं म्हणून साहेब म्हणलं किती आहे 30, जाऊन साहेबांना सांगा. म्हणजे मी तर माझ्या पद्धतीने सांगेन, पण तुम्ही पण जाऊन सांगा, नाही तर मीच बोलल्यानंतर मग आपण शत्रू, तुम्ही ना सांगा पाचशे आले ना. हेच आता जे करता वैजापूरवाले, ते म्हणे की अहो साहेब 20% घेतात, ते म्हणले 30 20. मी मग मुंबईनं म्हटलं मुंबई बरोबर नाही आहे, तुम्हाला काय खर्च आहे हो, माझ्यासारखा खर्च आहे पक्ष चालवणं. आम्ही 35 35 वर्ष झेंडे लावले, मला माहिती आहे मी झेंडे लावले की नाही, मी 10 वेळेस त्यांना सांगितलं. मंत्री झाल्यानंतर सुद्धा म्हटलं झेंडे विडे होणार, बॅनर लावा, जाहिराती द्या सामनामध्ये, हा देतो ना देतो, नाही पैसे खर्च करण्याची मन नाही आहे, जाणत नाही. आणि म्हणून नंतर मग त्या ठिकाणी तुम्हाला सांगतो उठले आणि शिंदेकडे गेले, इतके मोठे मोठे होर्डिंग छेडे मिंडे, म्हटलं वा रे वा, ज्यावेळेस शिवसेनेने ज्या शिवसेनेने 5 वेळेस तुला तिकीट दिलं, 5 वेळेस निवडून आणलं, त्या शिवसेनेला त्या ठिकाणी धोका दिला तो, आणि आता यांच्या शिंदेकडे गेला, आता लगेच पैसे लगेच म्हणजे मोठे मोठे होर्डिंग लावून शहरामध्ये, शहरात त्यांचं काय काम येतं, पैठावाला येते. बरं ते झालंय, झालं मतदारसंघातले, त्यांचं मत आपल्या या मतदारसंघात पण नाहीये, बरं का, या मतदारसंघात पण नाहीये, उमेदवार बाहेरचा आहे, आयात. सांगायचं मुद्दा असा की तुम्ही त्या ठिकाणी ठीक आहे 25 25 लायसन्स घेतले, तुम्हालाही अनुभव असेल, घरी बसलेले असत, माझ्याकडनं घ्या, सोनं नाही कुठे, सोनं माहीत असेल. साहेब आता मी म्हणत नाही धंदे, आता आमचा प्रकाश व्यवसाय आहे त्यांचा, आता कोण व्यवसाय करायचा नाही का, करतात. यांचे होलसेलचे लायसन्स त्यांनी रद्द करून स्वतः आमच्याकडनं घ्या, ही दादा गेली. पालकमंत्री म्हटल्यानंतर काय काय दादागिरी चाललं सगळं, अहो अधिकाऱ्यांना फोन करून सांगायला दम मारायचा, मुलगा वेगळा देतो, बाप वेगळा देतो, हे कुठली पद्धत. मी पण 5 वर्ष पालकमंत्री होतो, किती विकास केला मला सांगा, देवीचं दर्शनानंतर मी यायचो, सगळं व्यवस्थित त्याने काय होतो, खूप विकास केला, लोक म्हणतात मला. आता इतकं कोण आठवत बसलं की तू संजय पाटलाचं काय केलं, तुमचं काय केलं, तुमचं काय केलं, प्रवीणचं काय केलं, प्रवीण नाही केलं तर आपत होता, पण काय केलं, पण आम्ही तसं काही केलं नाही. आणि म्हणून मी या ठिकाणी सांगतो, माझ्या आयुष्यामध्ये मी त्या ठिकाणी 1 लाल पैसा कमवलेला नाही, जे माझ्याकडे आले असेल ते मी वाटून देतो.